नमस्कार, मी गौरी. फूडी गौरीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांना आवडणारी अशी क्रीमी चीजी व्हाईट सॉस मॅक्रोनी. इथे आपण मैद्याचा वापर न करता हेल्दी असा व्हाईट सॉस बनवणार आहोत आणि तुम्हाला विश्वासही बसणार नाही की तुम्ही सुद्धा अगदी ऑथेंटिक इटालियन व्हाईट सॉस मॅक्रोनी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकाल. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण व्हाईट सॉस मॅक्रोनी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हा जो बाउल आहे त्यांनी 2 बाउल एवढे हे मॅक्रोनी घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात म्हटलं तर 300 ग्रॅम एवढी ही मॅक्रोनी आहे. ही मॅक्रोनी म्हणजे याचं टेक्स्चर असं जाडसर आहे. तुम्ही याच्यावर बघू शकता अशा लाईन्स आहेत. त्यामुळे काय होतं, जाडसर आपण ही वापरली ना तर याचा लगदा होणार नाही. जर तुम्ही किराणा मालाच्या दुकानात ज्या मिळतात त्या मॅक्रोनीचा वापर केला तर त्या पटकन शिजतात आणि तुटू शकतात. त्यामुळे इथे मी अशा पद्धतीच्या ज्या जाडसरवाले मॅक्रोनी आहेत त्याचा वापर केलेला आहे. इथे मी इथं कॉर्न घेतलेला आहे. हा जो अर्धा बाउल आहे तो कॉर्न घेतलेले आहेत. हे आपले नॉर्मलच कॉर्न आहेत, फक्त मी याला उकळून घेतलेला आहे पाण्यातून. इथे मी चीज घेतलेले आहे. प्रोसेस चीजचा वापर केलाय. जे आपल्या चीज क्यूब्स मिळतात ते 3 चीज क्यूब मी इथे किसून घेतलेले आहेत. 300 ml दूध घेतलेलं आहे आणि पाऊण बाउल गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. म्हणजे 5 टेबलस्पून एवढं मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण आज आपण हेल्दी व्हाईट सॉस पास्ता बनवतोय त्यासाठी इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. इथे मी लाल, पिवळी आणि हिरवी सिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे. या ज्या कलर सिमला मिरच्या आहेत लाल आणि पिवळी त्या ऑप्शनल आहेत. 2 चमचे बारीक चिरलेला लसूण घेतलेला आहे. अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर घेतली आहे. 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. 1 कांदा बारीक चिरून घेतलाय आणि 4 टेबलस्पून बटर घेतलेला आहे. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला ही मॅक्रोनी पाण्यामधून उकळून घ्यायची आहे. त्यासाठी मी बाजूलाच एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता भांड्यामधलं पाणी गरम झालेलं आहे. या गरम झालेल्या पाण्यामध्ये आपण ही मॅक्रोनी घालूयात. ह्याला चमच्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं, ही मॅक्रोनी खाली तळाला चिकटून राहते आणि व्यवस्थित शिजली जात नाही. आता 1 चमचा मीठ घालायचं आहे, कारण त्यामुळे मॅक्रोनीला सुद्धा ही मिठाची चव उतरेल. त्यामुळे आपण इथे 1 चमचा मिठाचा वापर केलाय. तर ही मॅक्रोनी आपण चांगली शिजवून घेणार आहोत. एक 8 ते 10 मिनिटं आपण याला शिजवायचं आहे, कारण ही मॅक्रोनी थोडीशी जाड आहे त्यामुळे शिजायला सुद्धा थोडासा वेळ लागतो. एक 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मॅक्रोनी छान अशी फुललेली आहे. आपल्याला इथे 80 ते 90% मॅक्रोनी शिजवून घ्यायची आहे, पूर्ण शिजवायची नाही, कारण पूर्ण शिजवल्यानंतर ती त्याचा चुरा वगैरे होऊ शकतो किंवा तुटू शकतात. त्यामुळे आपण इथे 80 ते 90% आपण ही मॅक्रोनी शिजवून घेणार आहोत. आता आपण यातली एक मॅक्रोनी कट करून बघूया. तुम्ही इथे बघू शकता थोडीशी ती आतून कच्ची आहे. आपल्याला याला पूर्ण शिजवायचं नाहीये, कारण अजून त्याला सॉस मध्ये सुद्धा आपण शिजवणार आहोत. त्यामुळे आपली ही मॅक्रोनी आता छान शिजलेली आहे. मी बाजूलाच चाळणी ठेवलेली आहे. त्या चाळणीवरती आपण ही मॅक्रोनी या झाऱ्याच्या मदतीनं काढून घेऊया आणि त्याला पसरवून घेऊयात. आता आपण व्हाईट सॉस बनवणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे आणि आता आपण यामध्ये घालायचं आहे 4 टेबलस्पून बटर. इथे आपण बटर जळू नये म्हणून आपण तेलाचा वापर केलेला आहे, कारण बटर जर जळलं तर त्याचा वास चांगला येत नाही आणि सॉसला सुद्धा चांगली चव लागत नाही. त्यामुळे तेलाचा त्यासाठीच आपण इथे वापर केलेला आहे. आता हे बटर वितळलेलं आहे. बटर वितळल्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण चांगला मिक्स करून घेऊयात बटर मध्ये आणि याला हलक्या सोनेरी रंगावरती आपण परतून घेणार आहोत. आता लसूण छान परतून झालाय. आता आपण यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. इथे मी 1 कांद्याचा वापर केलेला आहे. आता कांदा सुद्धा आपल्याला हलका असं परतून घ्यायचा आहे. फार त्याला असा सोनेरी रंग वगैरे किंवा गुलाबी रंग आणायचा नाहीये. जस्ट थोडासा हा कांदा ट्रान्सपरंट झाला पाहिजे, एवढाच आपण याला परतणार आहोत. आता कांदा चांगला ट्रान्सपरंट कलर वरती झालाय. आता यामध्ये हळूहळू करत पीठ घालायचं आहे, किंवा तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता. थोडंसं मी आता गव्हाचं पीठ वापरलंय. याच्यामध्ये 3 टेबलस्पून गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि नंतरच उरलेलं आपण पीठ यामध्ये घालणार आहोत. आता हे उरलेलं पीठ पण घातलंय. आता आपल्याला हे पीठ चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ज्या पण अगदी एक 5 मिनिटं
तरी आपण याला चांगलं भाजून घेणार आहोत, कारण त्याचा कच्चा वासही गेला पाहिजे आणि सॉसला चव सुद्धा चांगली आली पाहिजे. 5 मिनिटांनंतर आता याला छान असा खमंग वास येतोय पीठ भाजलेल्याचा आणि हे पिठाचा कलर सुद्धा हलकासा पांढरट झालेला आहे. याचा अर्थ आपलं हे मिश्रण व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हळूहळू करत दूध घालायचं आहे. इथे मी सॉस बनवण्यासाठी अशा पद्धतीचा बलून विस्करचा वापर केलेला आहे. तुम्ही चमच्याचा सुद्धा वापर करू शकता, कारण आपण इथे कांदा लसूण याचा वापर केलेला आहे, त्यामुळे या सॉसच्या गुठळ्या होणार नाहीत. तर आता आपण हळूहळू दूध घालूया. पहिल्यांदा थोडंसं दूध घालायचं आहे, मिक्स करून घेऊयात. पुन्हा थोडंसं दूध घालूयात, मिक्स करून घेऊयात. इथे पूर्णतः तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी अर्ध पाणी आणि अर्धा दुधाचा वापर केलेला आहे. इथे जवळजवळ मी 1.5 ते 2 ग्लास पाण्याचा वापर करणार आहे आणि 1 ग्लास दुधाचा वापर करणार आहे. तुम्ही पूर्ण दुधामध्ये सुद्धा हा सॉस बनवू शकता. आता थोडंसं पाणी घालूयात, मिक्स करून घेऊयात. पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसरपणा अजूनही वाटतोय. पुन्हा थोडंसं पाणी घालूयात, मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये दूध घालायचं आहे, जे अजून अर्धा कप एवढं आपलं दूध शिल्लक आहे, ते अर्धा कप दूध घालायचं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊयात. आता तुम्ही बघू शकता या सॉसची कन्सिस्टन्सी खूप जास्त घट्टही नाहीये आणि खूप जास्त पातळी नाहीये. तर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपली झाली पाहिजे सॉसची. आपण इथे बटर वापर केलाय, त्यामुळे त्याचा अंदाज घेऊन इथे आपण मीठ वापरायचं आहे. इथं आता मी अर्धा चमचा मीठ घातलंय. इथे मॅक्रोनी वगैरे बनवताना एक्झॉटिक व्हेजिटेबलचा वापर केला जातो, तर सगळ्यांकडेच एक्झॉटिक व्हेजिटेबल अवेलेबल नसतात आणि त्यामुळे चवीमध्ये फारसा असा काही फरक राहत नाही. तुमच्याकडे अवेलेबल फक्त जर कॉर्न किंवा सिमला मिरची, लसूण आणि कांदा एवढं जरी घालून आपण ही मॅक्रोनी बनवली तर अगदी तशाच सेम चवीची ही मॅक्रोनी तयार होते. तर आता आपला हा व्हाईट सॉस तयार झालाय. यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत. इथे मी बारीक चिरलेली लाल, पिवळी आणि हिरव्या सिमला मिरची 2-2 टेबलस्पून घेतलेल्या आहेत. तर थोडीशी गार्निशिंगसाठी आपण शिल्लक ठेवूया आणि बाकीचे आपण या सॉसमध्ये घालून देऊयात. याला व्यवस्थित मिक्स करूयात. आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा काळ्या मिऱ्याची पावडर. इथे आपण तिखटपणासाठी असं बाकीचं काहीच वापरलेलं नाहीये, फक्त चिली फ्लेक्स आणि काळ्या मिऱ्याच्या पावडरनेच याला छान असा तिखटपणा किंवा फ्लेवर येणार आहे. तुम्ही इथे पिझ्झा सीझनिंगचा सुद्धा वापर करू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही इटालियन पास्ता, म्हणजे आपण इटालियन मॅक्रोनी बनवलेली आहे, तर तुम्ही पास्ताचा सुद्धा वापर करू शकता आणि अशाच पद्धतीने पास्ता बनवू शकता. आणि इथे प्रोसेस चीज घेतलेला आहे, जे आपले नॉर्मल चीज क्यूब्स येतात, तर 3 चीज क्यूब्स मी किसून घेतलेले आहेत, ते घालूयात. थोडंसं मी हे चीज क्यूब्स गार्निशिंग साठी शिल्लक ठेवणार आहे. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत कॉर्न, जे आपण उकळून घेतलेले आहेत. इथे मी अर्धा बाउल कॉर्न उकळून घेतले होते, त्याचा वापर करायचा आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला मस्त असा व्हाईट सॉस तयार झालेला आहे. तुम्ही आता याची चव बघू शकता की यामध्ये काही सीझनिंग किंवा तुम्हाला मीठ किंवा चिली फ्लेक्स काही कमी वाटत असेल तर तुम्ही या स्टेजला घालू शकता. आता आपण गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि आता आपण यामध्ये शिजवलेलं जी मॅक्रोनी आहे ती घालूयात. पहिला थोडी मॅक्रोनी घालायची, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पुन्हा जी उरलेली मॅक्रोनी आहे ती घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. जर इन केस तुम्हाला ही मॅक्रोनी तुम्ही बनवून ठेवली आहे आणि ती थोडीशी घट्ट झाली आहे, तर व्यवस्थित कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी तुम्ही थोडंसं पाणी आणि थोडासा दुधाचा सुद्धा वापर करून ह्याची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करू शकता. तर तुम्ही आता बघू शकता आपला मस्त अशी ही गरमागरम कलरफुल व्हाईट सॉस मॅक्रोनी तयार झालेली आहे. आता आपण ह्याला मस्त असं गरमागरम सर्व करूया आणि वरती चीज आणि थोडीशी लाल, पिवळी, हिरव्या सिमला मिरची घालून ह्याला गार्निश करूयात.